मुंबईतील नालासोपारातून अपहरण करून चिमुकलीची गुजरातमध्ये झालेली हत्या ही तिच्याच वडिलांच्या अनैतिक संबंधातून झाल्याचे समोर आले आहे. हत्येप्रकरणी आरोपी अनिता वाघेराला अटक करण्यात आली आहे. अनिता वाघेरा आणि संतोष सरोज ह्या दोघांमध्ये काही वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण आधीपासूनच विवाहित असलेला संतोष लग्नाचं आमिष दाखवून आपला गैरफायदा घेत असल्याची जाणीव अनिताला झाली. 2 वर्षात 2 वेळा झालेला गर्भपात आणि लग्नाचा स्वप्नभंग झाल्याचा राग मनात धरून अनिताने संतोषची मुलगी अंजली हिचं अपहरण केलं. गुजरातमधल्या नवसारी रेल्वे स्थानकाच्या संशयालयात गळा दाबून अनिताने अंजलीची हत्या केली. ह्या प्रकरणाचा तुळींस पोलिसांनी 48 तासांत छडा लावला आणि आरोपी अनिताला राहत्या घरातून अटक केली. जो आरोपी आहे तो जो घर आहे अपहृत मुलगीच्या जवळ तिथे गेले होते आणि जे अपहृत मुलगी आहे ते बाहेर असा उसमे वो बाहेर खेळ रही थी. तर त्यावेळी त्यांनी ऑब्झर्व केले, त्यांना 4-5 मुलं लहान मुलं होते तिथे आणि त्यांना चॉकलेटचा लालच दिले. चॉकलेटचा प्रलोभन दिलेनंतर ते सोबत घेऊन गेले, आणखी चला फिरण्यासाठी चला असा प्रलोभन देऊन त्यांना घेऊन गेले सोबत. आणि त्यानंतर रेल्वेवर प्रवास केले आणि नवसारीला जाऊन तिथे टॉयलेटला स्ट्रँग्युलेशन करून त्यांचे मर्डर केले. ते नखचा आहे आणि कॉज ऑफ द स्ट्रँग्युलेशन आहे आणि असा होऊ शकतो. जो मूल कारण आहे, जो प्रेयसी होते त्यांचे सोबत, त्यांचे अपहरित मुलगीचे वडील सोबत 6-7 वर्षापासून अफेअर चालू होते आणि त्यांनी प्रॉमिस केले होते की मी तुमच्यासोबत लग्न करतो, पण ते करत नाही होते आणि त्यामुळे त्यांचे मनात राग आले होते, रोष आले होते की हा माझ्यासोबत का राहत नाही. तर त्यामुळे ह्यांनी असं केले. नालासोपारा पूर्वच्या विजयनगर भागातील साई अपर्ण अपार्टमेंटमध्ये सोमवारी शनिवारी तिचं अपहरण झालं होतं. आरोपी महिला अंजलीला घेऊन जाताना CCTV कैद झाली होती आणि ह्यामुळेच आरोपीला पकडणे पोलिसांना सोपे झाले.